मित्रांनो हे बघा जांभळीचं झाड, हे जांभूळ आहे. हे बघा जांभळीचं झाड आहे. आपण जांभळीच्या झाडाजवळ आता आहोत. ते जांभळं पिकलेले आहेत. ही बघा जांभळं, जांभूळ. चला आपण आता जांभळं खाऊया पिकलेले. बघा खूप असं कोकणामध्ये काय ना काय असं खायला भेटतो आपल्याला असा ह्या टायमाला. अजून थोडी कवली आहेत, अजून बरोबर पिकलीच नाही. आता म्हणजे पिकायला सुरुवात झालेली आहे. मस्त. कशी पिकली बघा.